नाही साहेब साहेब एक मिनिट सांगतो. तुमचं नेम प्लेट नाही काही नाही. ऐकून घ्या ना साहेब. एक मिनिट साहेब प्लीज. साहेब एक मिनिट साहेब प्लीज साहेब ऐकून घ्या तरी. नेम प्लेट का नाही तुमचं साहेब? इकडे बघा ना. नेम प्लेट का नाही? नाही साहेब तुमचं नेम प्लेट का नाही मला सांगा. तुमची नेम प्लेट का नाही? मग नेम प्लेट का नाही? मग मला सांगा. बघा आता तुम्ही लावायला बरोबर. नाही मग मला सांगा नाही नेम प्लेट. आता गोव्याचे जे एसपी आहेत ना त्यांना मी विनंती करतोय की जे आता हे गोवा पोलीसचे आपले हे बघा यांची अवस्था बघा. तुम्ही का नाही नेम प्लेट का नाही मला सांगा. तुम्ही आम्हाला विचारताय ना. आमच्याने 500 रुपये घेतला की नाही? दुपारी 500 रुपये घेतलाय. मग आता की नेम प्लेट का? मग नेम प्लेट आता का नेम प्लेट आता का का मग नेम प्लेट तुमची का नव्हती? मला सांगा. हे बघा तुम्ही जर आमच्याकडे जर चुकी जर असेल ना ड्रायव्हिंग लायसन्स असेल तर 500 रुपये तुम्ही घेताय. बरं त्याची पावती देत नाही. दुपारी वेळेला 500 रुपये घेतला की नाही सांगा. तुमचं आहे बघा. ह्या खुर्चीवरती कोण असते इथं का? मग सांगा. मग माझ्या नेम प्लेट का नव्हती आता सांगा. तुमचं नाव दाखवा साहेब प्लीज. तुमचं नाव दाखवा ना प्लीज साहेब. मला नाव दाखवा. तुमचं नाव दाखवा. अहो तुमचं नाव दाखवा ना साहेब. अहो मला नाव दाखवा.